आज आपण बघणार आहोत अळीवाचे लाडू। अळीवाच्या लाडूपासून आपल्याला खूप सारे फायदे होणार आहेत। त्यातीलच काही महत्त्वाचे फायदे मी तुम्हाला सांगत आहे। रक्तातील हिमोग्लोबिन व रक्ताचे प्रमाण वाढण्यास मदत होते। बद्धकोष्ठता, अपचन असे त्रास कमी होतात। वजन आटोक्यात राहण्यास मदत होते। बाळंतिणीला दूध देण्यासाठी सुद्धा या लाडवांचा उपयोग होतो। कॅन्सरला दूर ठेवण्यासाठी सुद्धा मदत होते व चेहऱ्यावरील सुरकुत्या व केसांसाठी सुद्धा उपयुक्त आहे। या सर्व माहितीसाठी तुम्हाला हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता पूर्ण बघावा लागेल। त्यात मी पुढेही काही टिप्स देणार आहे। अळीव लाडू असे म्हणतात। अळीवाला हिंदीमधून हलीम या नावाने ओळखले जाते। अळीव हे तेलबी वर्गात मोडते। अळीवपासून तयार केले जाणारे लाडू किंवा खीर खूपच रुचकर व पौष्टिक असतात। तसेच त्यात भरपूर प्रमाणात लोह, व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए व व्हिटॅमिन ई, फायबर व प्रोटीन सह अनेक पोषक घटक असतात। अळीव खाण्यामुळे आपल्या शरीराला खूप सारे फायदे होतात। हे आपण पूर्ण व्हिडिओमध्ये बघणार तर आहोतच, तसेच आपण त्याचे तोटे सुद्धा बघू। त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघावा लागेल। या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूलाच असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। आज आपण बघत आहोत अळीवापासून तयार होणारे पौष्टिक लाडू। अळीवाचे लाडू तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत अळीव। इथे मी अळीव 200 ग्रॅम घेतलेले आहेत। गॅसवर तवा ठेवून आता आपण अळीव भाजून घेणार आहोत आणि भाजत असताना यात आपण कुठल्याही प्रकारचा तूप किंवा तेल यांचा वापर करणार नाही, कारण अळीव हे तेलबी आहे। इथे आपण अळीव 1 ते 2 मिनिट फक्त भाजून घेणार आहोत। त्याला खूप जास्त वेळ किंवा रंग चेंज होईल एवढं आपल्याला भाजायचे नाहीत। याप्रमाणे आपण थोडे थोडे करून अळीव तव्यावर भाजून घेणार आहोत। अळीव भाजल्यानंतर आपण परातीमध्ये काढून ते थंड करून घेणार आहोत। परातीमध्ये काढून थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधून त्याची बारीक पावडर तयार करून घेणार आहोत। या पद्धतीने आपण अळीवाची पावडर तयार करून घेतलेली आहेत। तसेच आपण इथे 2 नारळ किसून घेतलेले आहेत किंवा नारळाचे काप करून मिक्सरमधून बारीक करून घेतले तरी चालणार आहेत।
आता आपण गॅसवर कढई ठेवू. कढई गरम झाल्यानंतर त्यात आपण 2 टेबलस्पून गाईचे तूप टाकणार आहोत. अळीव हे तेलबी असल्यामुळे इथे आपण तेलाचा वापर किंवा तुपाचा वापर खूपच कमी प्रमाणात करणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर त्यात आपण ओल्या नारळाचा किस व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता आपण कढईत पुन्हा तूप टाकून दुधामध्ये भिजवलेले अळीव टाकणार आहोत. इथे आपण नारळाचं पाणी किंवा साधं पाणी यात सुद्धा अळीव भिजवू शकतो. इथे मी दुधात भिजवलेले आहेत. आता तुपामध्ये आपण अळीव व्यवस्थित परतून घेणार आहोत. या पद्धतीने अळीव व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्याचा रंग चेंज झालेला आपल्याला दिसणार आहे. अळीव व्यवस्थित परतल्यानंतर त्यात आता आपण नारळाचा किस जो भाजून घेतलेला होता तो टाकून दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. दोन्ही व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण त्यात गूळ टाकणार आहोत. अळीव बारीक करून त्यात मध घालून पेस्ट तयार करा. ही पेस्ट उन्हामुळे काळवंडलेली त्वचा, कोरडी त्वचा यावर लावणे उपयुक्त असते. तसेच यातील व्हिटॅमिन ई, प्रोटीन, लोह आणि मॅग्नेशियम या घटकांमुळे केस घनदाट व मजबूत होतात. नारळ व अळीव व्यवस्थित एकजीव झालेले आहे. त्यानंतर आता या स्टेजला आपण किसलेला गूळ टाकणार आहोत. गूळ टाकल्यानंतर आपण नारळ, अळीव व गूळ या तिन्हींचं व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. या स्टेजला आपण इथे जायफळ पावडर सुद्धा टाकणार आहोत. गुळाचं प्रमाण हे पूर्णपणे आपल्यावर अवलंबून आहे. आपण किती गोड खाणार आहोत त्यानुसार. इथे मी गुळाचं प्रमाण हे
200 ग्रॅम घेतलेला आहेत. जेवढे अळीव आहेत तेवढंच मी गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. ज्यांना कोणाला आपले वजन कमी करायचे आहे अशा लोकांनी दररोज सकाळी उपाशी पोटी चमचाभर अळीव कोमट पाण्यातून खाल्ल्याने वजन आटोक्यात राहण्यास मदत होते. अळीव भिजत घालून त्याला मोड आणून सॅलडमध्ये घालून सेवन केल्याने डोळ्याचे आरोग्य उत्तम राहते. अळीव हे त्याच्या अँटी कॅन्सर गुणांमुळे आणि त्यात असणाऱ्या उपयुक्त अँटीऑक्सिडंटमुळे कॅन्सर होण्यापासून रक्षण होण्यास मदत होते. लघवी संबंधी तक्रारी असणाऱ्या रुग्णांनी अळीव खाऊ नये. अळीव खाणे बाळंतिणीसाठी उपयुक्त असते, मात्र अळीव गरोदरपणात खाऊ नये, त्यामुळे गर्भपात होण्याची शक्यता असते. डॉक्टरांचा सल्ला घेऊनच त्याचे सेवन करावे. हृदयरोग असणाऱ्यांनी सुद्धा अळीवाचा सेवन करावे, त्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होते. गूळ, खोबरं, अळीव हे व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर मिश्रणाचा याचप्रमाणे घट्ट गोळा तयार झाला पाहिजे. मिश्रणाचा घट्ट गोळा झाल्यानंतर आपण तयार मिश्रण हे परातीमध्ये काढून घेणार आहोत. परातीमध्ये काढून घेतल्यानंतर आपण हाताला सहन होईल इतपत गरम असेल तर त्याचे लाडू वळून घेणार आहोत. आता हे मिश्रण व्यवस्थित थंड झालेलं आहे व आता आपण त्याचे लाडू वळून घेणार आहोत. इथे आपण तेल व तूप दोन्हींचा वापर खूपच कमी प्रमाणात केलेला आहे. याच पद्धतीने आपले मऊसूत अळीवाचे पौष्टिक लाडू तयार आहेत. आता आपण त्याची प्लेटिंग तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही घरी नक्की करून बघा व माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूलाच असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या पुढील येणारे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.